नमस्कार मंडळी, सुगरणीचा ओटा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे। आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे उपासाच्या दिवशी आवडीने खाल्ली जाणारी साबुदाण्याच्या खिचडीची रेसिपी। चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला। यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे भिजवलेला साबुदाणा 2 वाटी, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं मीठ, बटाट्याचे काप आणि मिरचीचे तुकडे। आता आपण कढई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे। तेल टाकूया। यामध्ये सर्वप्रथम आपण टाकूया मिरचीचे तुकडे। आता काही लोक उपासाच्या दिवशी जिरे कोथिंबीर चालत नाही, त्यासाठी ही रेसिपी आहे। ज्यांना जिरे वगैरे उपासाला चालतात ते यामध्ये जिरे ॲड करू शकता। आता यामध्ये घालूया आपण बटाट्याचे काप। आता हे बटाट्याचे काप आपल्याला तेलामध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत। त्याला मऊपणा आला पाहिजे तोपर्यंत ते आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। तुम्ही यामध्ये उकडलेला बटाटाही ॲड करू शकता, पण काही वेळेला आपण बटाटा उकडण्यासाठी वेळ जातो, तर ही प्रोसेस छान आहे की तुम्ही कच्चे पातळ काप करा आणि तेलामध्ये थोडेसे शिजवून घ्या। आता हे बटाट्याचे काप शिजेपर्यंत आपण साबुदाण्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून ते छान एकत्र करून घेऊ। आता आपला बटाटा शिजत आलेला आहे, त्याला हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे। आता यामध्ये आपण शेंगदाणे टाकूया, तेही तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मग आपण जो साबुदाणा एकत्र केला होता कूट आणि मिठासोबत तो टाकायचा आहे आणि तो साबुदाणा छान मऊपणा येईपर्यंत फुलेपर्यंत त्याला मिक्स करायचा आहे, हलवून घ्यायचं आहे। आता यामध्ये मी ॲड करत आहे शेंगदाणा आणि गुळाचं कूट। तर मैत्रिणींनो, ही तुम्ही 1 चमचा हे जर प्रमाण टाकलं शेंगदाण्याचं आणि गुळाचं तर साबुदाण्याच्या खिचडीला खूप सुंदर टेस्ट येते। आता आपण यावर ताट झाकून ठेवूया। एक 2-3 मिनिटांनंतर आपण बघू शकता आपली खिचडी रेडी आहे। खूप सुंदर फुललेली आहे, अगदी सॉफ्ट, नरम आणि सुटसुटीत झालेली आहे। याला अजून आपण 1 मिनिटभर वाफ काढून घेऊ। आता आपली खिचडी रेडी आहे। तुम्ही बघू शकता खूप छान फुललेला आहे आपला साबुदाणा आणि अगदी सुटसुटीत झालेला आहे, अजिबात चिकटपणा नाही आहे याच्यामध्ये। तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा, आनंदी रहा। धन्यवाद।